मोपाच्या कडशी वाठारांत शेतकार राजाराम मावळणकर बऱ्या प्रमाणात काजीचे उत्पादन करतात। तरेकवार प्रतीचे काजूगर तसेच काजी पासून तयार जावपी हुर्राक काजू फिरणी उत्पादनाचेर तांणी भर दिल्या। शेती मळार तांकां अनेक कृषी पुरस्कारूय फावो जाल्यात। तुम्ही कितली वर्सां करता हो व्यवसाय आता? हो काजू करपाचो सादारणपणे 10-15 वर्ष जाला। बाबा आता म्हाका सांगा, हे आता आमी हांगर पळयले हे मशीन हा एका काजूचे 2 भाकला जाता, काय प्रोसेस काय आहे? प्रोसेस हे ऑटोमॅटिक कटिंग मशीन हा काजूचे। हिरवे काजी काय भाजलेले काजी? भाजलेले, बॉईल केलेले। हा, बॉईल करप। बॉईल म्हणजे की बॉईल करप म्हणजे स्टीमीचेर वाफवप। हा, आणि मागीर ते एक दिवस थंड करून मागीर ते कटराक दिवप। हा, कटर मागीर एकाचे 2 करता, काय अनकट जाता ते पुन्हा हँड कटरान फोडूचे लागता। हा, आणि हे आता हय जाल्या पळय गरम खंय तरी हेतून घातला तुम्ही, ते मागीर समजा कटिंग केले काय मागीर ते ओले मोव असतात काजू ते भट्टेत घालून मागीर तेका कडकपणा हाडपाचे। हा, आणि आम्ही पळय भाजून म्हणटा ते भाजता ते काजी काय प्रोसेस? ड्रम रोस्टेड म्हणतात। हा, आपण चुलीत भाजतात तसेच ते पण ड्रमात भाजतात, ड्रम रोस्टेड। हा, ते आम्ही करीना। हा, ते आणि हेतून काय वेगळो प्रोसेस? त्याच्यासाठी वेगळी यंत्र त्या हातात मागे फोडूचे लागतात। हा, किंवा कटर काही हाफ बॉईल करतात, हाफ फ्राय ड्रम करतात आणि फोडतात, खूप लोक असतात बाण्या बी तर हे करतात। हा, पण हे तुम्ही भाजीनात असे? भाजीनात म्हणजे बॉईल करप स्टीमीचे। आणि कितलो वगत दवरावे? फक्त हे मेळटा, सेल मेळटा। याचा मुख्य फायदो म्हणजे सेल मेळटा। ड्रमाचे सेल मेळना, ज्याची ऑइल येता ते सेलाचे सेल आसता न्हू, त्याची ऑइलिंग जाता। तुमच्या हे आता काजूचो ब्रँड आहा कितें काय, कशा नावान मेळटा? स्वतः निर्माण केला M1 मावळणकर नंबर 1। काजू कितें करतात हे हय प्रोसेस? भट्टेत घालून ड्रायड केलेले काजू पॅकेजिंग करतात। हा, ओके। पॅकेजिंग 200 ग्रॅममध्ये सिलेक्ट करा आणि मागीर ते पॅक करा। हे आता हुर्राक न्हू? हुर्राक। हा, हे तो काय असता प्रोसेस हुर्राक करतलो जाल्यार? हुर्राक करतलो जाल्यार मुट्टे क्रश करून मागीर त्याचे रस घेवप, तो 1 दिवस आंबवप, ते वता आणि मागीर ते भट्टेक घालप काय आणि ती वाफवप, स्टीम त्याची स्टीम करप रसाची। ओके। आणि मागीर ते हुर्राक जाता ते जर पुन्हा डबल डिस्टिल करप, कलेक्ट केले तर मग त्याची फेडी बनता। आणि हा आम्ही आजपासून आमच्या आज्यापासून चालू आहा।